पाणी लागलं पटकन येतो. चांगलं आहे त्याला काय पाणी मारल्यावर लगेच बोल होती आणि त्याला बघलं मग पाईप वरती बोलले का मस्त गावली. आणि 5 मिनिटांना गावली नसते. मी नाही ते आधी पुढेच नाही तो जायच होतो बघलं नाही पाईप बघलं नाही टाकून बघायला खूप गेली का वाटली नाही एवढी गावती. मस्त पाहिजे 400-500 तरी घेऊ काय. काढले सगळी आमच्या सगळा पुसला होता वरती आतमध्ये. ते मी पाणी घालून ठेवलेलं आहे. पाणी घालून येतं जाई. कळ सोका ओढून सर्व शिस्ती काढू होतं. काठी आणू होती. वर आहे का काय नाही साप बीप काय नाही काल पाणी मारतो 3 दिवस 2च ना एकच आहे ती बघली आता ना संपले 3 दिवस येतं. आतमध्ये ह्याच्यात आतमध्ये होत काय पाणी लावलं ती पटापट खालसून वाढली ती. ओढून काढू नको. काठी काठी घालू आतमध्ये होत भाई. एक हात करा.
दुसरं असतं कोण दिलं नसते नाही भाडान केलं नसतं पण दिलं नसतं. माणूस बरोबर तोही माणसं पाहिजेत. बघल्यात ना त्याला काढला असतो तू बाकी बघल्यात ना तेव्हा तो बघी वाईस काढली वाटेल काय ठीक आहे. अशी काढू नको कुपून काठी घालून काढू नाही येत नाही. नाही येत काय असं काढू नको ना. पेतली येत नाही. अजूनच वाटतं खाली. पन्नास कळ गावलं. पाऊस नाही ना 2-3 दिवस. चरली सर मंडळी सरली काढून. तुमचा व्हिडिओ जर आवडला असाल ना व्हिडिओ आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करा. काल पाणी लावलेलं आहे मी. वातावरण हा बघा.